चला मैत्रिणींनो, आज आपण पौष्टिक आणि छान असा गाजराचा हलवा करूया। त्याच्यासाठी मी गाजर घेतले, स्वच्छ धुवून वरचं त्याचे साल काढले आणि किसून घेतले। जेवढा गाजराचा पीस आहे त्याच्या निम्मी साखर घेतली, थोडं 1 वाटी दूध घेतलं, हे काजू बदाम वगैरे घेतले, हे थोडं दुधाची पावडर आणि वेलदोडे आणि जायफळची पूड। आता मी प्रथम चांगलं तूप टाकणार आहे कुकरमध्ये। त्याच्यात हा कीस टाकते, थोडंसं परतून घेऊया। नंतर हे मी दूध टाकते, घेतलेली साखर छान हलवून घेऊया। आता मी याला कुकरला झाकण लावून एक शिट्टी देणार, जेणेकरून गाजर छान मऊ होईल, आपला हलवाही छान स्वादिष्ट होईल। हिवाळ्यात लहान मुलांसाठी गाजराचा हलवा जरूर करावा। गाजर हे असं लहान मुलं खात नाही, हलवा केल्यावर थोडंफार तरी आवडीने खातात। आता शिट्टी होईस्तोवर थोडी वाट पाहूया। आता कुकरची शिट्टी झाली आहे, मी कुकरचं झाकण उघडते। हे छान मऊ शिजलंय। आता त्याच्यात थोडं ते दूध आटवायचं, याच्यात आपण ही दुधाची पावडर आणि वेलदोड्याची पूड, जायफळची पूड टाकून देतो। दुधाची पावडरमुळे ना खव्यासारखी चव येते। हे छान आटवून घेऊया। दुधाची पावडर, दूध, काजू बदाम याच्यामुळे चांगलं तूप, त्याच्यामुळे खूप आहे हेल्दी होतं। मस्त वास येतोय, चांगलं तूप आणि दूध शिजताना। याच्यापेक्षा मला पूर्ण 1 किलोला 1 लिटर दूध किंवा सव्वा, आपल्याला जसं पटेल तसंच आटवलेलं खूप आवडतं। पण हल्ली मुलींना वेळ नसतो म्हणून हे पटकीने दुधाची पावडर टाकली, आटवलं की पटकीने होतं, म्हणून हे असं करायचं। नाही तर पूर्ण दूध वापरून केलं तर त्याची चव एकदम छान लागते। याची लागते, पण हा शॉर्टकट झाला। आपण जे तुपात परतले होते गाजराचा कीस,
तो बघा, हे तूप सगळं छान मोकळं व्हायला लागलं आता त्याच्यात. आता आपण गॅस बंद करूया. त्याच्यात काजू बदाम, एक 10 मिनिटांनी अजून छान होईल. अजून गरम आहे म्हणून ते असं आपल्याला वाटतं. परत एक चमचा वरून चांगलं तूप घालूया.